वेलकम टू माय चॅनल. आता आम्ही बटाट्याचे चिप्स करतोय. बटाटे कट करतोय. चुरा घालतो. आता मी बटाटे उकडो घालते. ते बंद करता. सिम घ्यायला आता एका मीठ लायता. सिमे आम्ही चॉप्स करतोय. एक आता लिंबू लायता. लिंबे रोस आणि लिंबू रोस घायला हाफ घायला एक गायना ते आंबट जातो. एक गायला जायला कोथिंबीर घ्यायला इल्लीशी पाऊण चेश मिसळून घ्यायला. एक लसूण बोई घ्यायला मोठेली. हाल घ्यायला. दाईश कालापूर घ्यायला. 2 तिकी गुडकी घ्यायला. लेन जिरे घ्यायला. वट्टी पीठ घ्यायला. चांगल्या उदो घालता. आता ह्यो मसालो रेडी जालो. शेष पण लाईन घेतो मसाला बरो लागेल. ते आम्ही 2 पिया गेले. आता तेल घालायचं. आता एक 10 मिनिटाची झोपायचं. असं बंद करून होता. आता मी आता पेन फ्राय झालं. माशी उकटणे भाजायचं. आता मॅश करायचं. म्हणजे मॅश करायचं. बटाटा मीठ घालता येईल. मिक्स करता येईल.
उश.